ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. गोव्यातील सांताक्रूज बांध येथील पाणथळ जागेत दुर्मिळ ग्रेटर फ्लेमिंगो पक्ष्याचं विलोभनीय दर्शन झालंय. निसर्गप्रेमी आणि हौशी छायाचित्रकार नकुल थावस्कर यांनी या सुंदर पक्ष्यांचं विहंगम दृश्य आपल्या कॅमेऱ्यात टिपलंय. गोव्यातील सांताक्रूज बांध इथं ग्रेटर फ्लेमिंगो पक्ष्याचं दर्शन होणं ही अत्यंत दुर्मिळ घटना मानली जाते. सहसा हे पक्षी हिवाळ्यात स्थलांतर करतात. गुजरातचा कच्छचा रण, महाराष्ट्रातील नवी मुंबई आणि उजनी धरण यांसारख्या मोठ्या पाणथळ जागांवर मोठ्या संख्येनं आढळतात. परंतु आता गोव्यातही हे पक्षी आल्यानं पक्षीप्रेमी आणि निसर्गप्रेमींसाठी हा आनंदाचा आणि पर्यटनाचा अनुभव देणारा भाग ठरलाय. फ्लेमिंगोच्या सर्व प्रजातींमध्ये सर्वात मोठा आणि अधिक प्रमाणात आढळणारा हा पक्षी आहे.